दीपो हरतु मे पापं संध्या दीप नमोस्तुते। मला थोडंसं हे वाटतं गिरी की त्यांना खरं त्यांची प्रकृती ठीक नाही आहे, त्यांना विश्रांतीची गरज आहे, परंतु आम्ही सांगितलं तुम्ही फक्त उद्घाटन करा आणि तुम्ही याच, आणि त्या शब्दाला मान देऊन ते या ठिकाणी आले, त्याच्यामुळं मी अतिशय त्यांची आभारी आहे। शिवाय चतुरंग संस्थेचे ते सभासदही आहेत। मातृछाया ही जी आपल्या ठिकाणी जी विश्व हिंदू परिषदेची जी संस्था आहे, या संस्थेचे ते विश्वस्त सभासद आहेत। त्याच्यानंतर आज प्रमुख वक्ता म्हणून श्री अनिल सामंत सर आज येणार होते, परंतु अचानक त्यांना काही महत्त्वाच्या कामामुळं ते येऊ शकले नाही, आणि त्यांच्या जागी मराठी अकादमीचे उपाध्यक्ष श्री अशोक नाईक, जे काव्य जगतामध्ये पुष्पाग्रज या नावानं ते प्रसिद्ध आहेत, त्यांनी इतर ललित लेखनही केलेलं आहे आणि कवी तर ते आहेतच। आणि फोंडा तालुका हा गोमंतकाचं सांस्कृतिक हृदय असं म्हटलं जातं। त्यामुळे आम्ही वाट बघत होतो ह्या तालुक्याची, की ह्या तालुक्यामध्ये ह्या संस्कृतीचं संवर्धन करणारी जी मंडळी आहे, अगदी छोट्या मुलांपासून ते वयोवृद्धापर्यंत ज्यांनी ही संस्कृती गोमंतकाची सांभाळून ठेवली आहे, जतन करून ठेवली आहे, संवर्धन केलं आहे, प्रचार आणि प्रसाराचं कार्य अजूनही तरुणाच्या उमेदीने ही मंडळी जी करताय, त्यांना हक्काचं व्यासपीठ सरकारने देण्यासाठी आमचा जो प्रयत्न होता, त्या प्रयत्नाचं आज फळ आपणाला सगळ्यांना दिसतंय। आपणा सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज फोंडा तालुक्याच्या सांस्कृतिक केंद्राचं उद्घाटन आमचे उपाध्यक्ष आणि आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष नंतर त्याची जाहीर करतील। तर मित्र हो, गोमंतकाची काही वेड आहेत, त्याच्यामध्ये एक नाट्य वेड, संगीत वेड असं आपण आवर्जून म्हणतो। आणि सुदैव असं आहे, आजकाल आपणाला गोमंतकामध्ये भजनी स्पर्धा, संगीत स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा अशा वेगवेगळ्या स्पर्धा ठिकठिकाणी घेण्यात येत आहेत। हे अतिशय सुचिन्ह आहे, परंतु आम्ही सुद्धा वेगवेगळ्या केंद्रामध्ये जे कार्यक्रम घेतो तिथे मुख्य अडचण येते ती अर्थसहाय्याची। कारण हे कलाकार असतात, त्यांना नुसतं व्यासपीठ देऊन आपलं काम संपत नाही, तर त्याच्यातून उद्याचा तानसेन निर्माण होण्यासाठी त्यांना जी मेहनत करावी लागते, त्याला प्रेरणा मिळण्यासाठी त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप जर सरकारी पातळीवरती देण्यात आली तर त्यांची कला आणखीन वृद्धिंगत होईल, जेणेकरून गोमंतकाचं नाव आणखीन वेगाने इतर राज्यामध्ये पसरेल। म्हणून हे व्यासपीठ उपलब्ध करून दिलेलं आहे। संगीत गाणारे सगळे कलाकार, सगळ्या क्षेत्रातले, वक्तृत्वातले असतील, भाषणातील असतील, संवादातील असतील, नाट्यातील असतील, जवळजवळ 60 कार्यक्रमांची यादी आम्ही अकादमीने तयार केलेली आहे, जी या केंद्राकडे देण्यात आलेली आहे। ह्या सगळ्या विविध कलांना कवेत घेऊन गोमंतकाची संस्कृती, गोमंतकाचे संस्कार, गोमंतकाची सभ्यता आपल्याला पुढे नेण्यासाठी हे हक्काचं व्यासपीठ आजपासून आपल्यासाठी खुलं करण्यात आलेलं आहे। आणि त्यामुळे ह्या व्यासपीठावरती आमची अपेक्षा आहे गोवा मराठी अकादमीची, की प्रत्येक सांस्कृतिक केंद्राने निदान महिन्याला एक तरी असा कार्यक्रम घ्यावा, वर्षामध्ये एक मोठा कार्यक्रम प्रत्येक सांस्कृतिक केंद्राने घ्यावा अशी आमची अपेक्षा आहे। आणि सगळं अर्थसहाय्य सरकारकडून देण्यात येणार आहे, त्यामुळे अर्थाची चिंता करायची नाही। बऱ्याच वेळा काय होतं, अर्थामुळे अनर्थ होतात, आपला सगळ्यांचा अनुभव आहे वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये। आणि त्यामुळे सरकारने दिलेला अर्थ जो आहे की नाही,
तो अगदी सुनियंत्रित पद्धतीने जे खर्च करतात, म्हणजे एखादा आता हे माझ्यासमोर उभं असणारं यंत्र आहे, ते यंत्राची सेवा जे पुरवतात त्यांच्या हातात पैसे दिले जाणार नाही, तर त्यांना चेक पेमेंट सगळं सरकारतर्फे देण्यात येईल. म्हणजे इथे आणखीन पैसे इकडे तिकडे गेले, कोणाच्या आता चुकून पडले असं होणार नाही, कारण सरकारची आता कॅश पेमेंट करण्याची पद्धत मागे पडलेली आहे. आता चेकने पेमेंट आणि सगळे हिशोब वगैरे व्यवस्थित दिल्यानंतर अगदी दुसऱ्या दिवशी आपल्याला किंवा कार्यक्रमाच्या त्याच दिवशी सुद्धा चेकने पेमेंट केलं जाईल प्रत्येक कलाकारासाठी. आणि त्यामुळे अर्थाची चिंता कलाकारांनी कधीच करू नये आणि अजूनपर्यंत त्यांनी केलेली नाही. जी मंडळी अर्थाची चिंता करतात ते बऱ्याच वेळा कलेत कसे कमी पडतात याची उदाहरणं आपण अनुभवतो. आणि आपले कलाकार, भारतीय कलाकार हा जगाच्या पातळीवरती समर्पित वृत्तीने कला सादर करणारा आहे अशी या देशाची ख्याती आहे.
माझे गाणे पश्चिमेकडे माझे गाणे पश्चिमेकडे काढले आस आगाखाऊन काढले आस आगाखाऊन जन्म जन्म